अतिशय म्हणजे दैदिप्यमान सोहळा हा आजपर्यंत आम्ही आमच्या आयुष्यात कधीही पाहिलेला न सोहळा आम्ही आज प्रत्यक्ष अनुभवतो आहे. आणि खरोखरच असा सोहळा आम्ही फक्त टी व्हीवर पिक्चरमध्येच अशा ठिकाणी पाहिला होता. एक एक गोष्ट अतिशय म्हणजे आम्ही बारकाईनं पाहिली, तुम्ही खूप सुंदर पद्धतीने इथे एक एक गोष्ट मांडलेली होती. आणि ज्या पद्धतीनं पालखीची मिरवणूक होती, त्यानंतर आर्य चाणक्य आले, खूपच अतिशय म्हणजे खरंच म्हणजे शब्द कमी आहेत इतका सुंदर हा सोहळा आणि हे पूर्ण वृत्तबंध झालेला आहे. आणि सर खरोखरच आम्हाला खूप अभिमान आहे की या सोहळ्याचे आम्ही स्वतः इथे हजर राहिलोत. इव्हेंट मॅनेजमेंट टीमचं मी खूप धन्यवाद देईल, कारण हा क्षण आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला एक नवीन ऊर्जा देणार आहे आणि निश्चित असे प्रोग्राम आम्हाला पुन्हा पुन्हा पाहायची संधी देणार आहे. थँक्यू. ठिकाणी सगळी अरेंजमेंट जेव्हा तुम्ही केलेली आहेत, म्हणजेच पाटणकर इव्हेंटनी केलेली आहे, तर त्यावेळेस खरोखर खूप म्हणजे एक कार्यक्रम जे बट्टूच्या आईबाबांना पण सरप्राइझिंग होते, म्हणजे खूप सरप्राईजच होतं, ते खूप छान वाटलं. कारण की नुसतं ऐकणं आणि प्रत्यक्ष बघणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. सो प्रत्यक्ष बघताना त्याच्यानंतर मुंजीचा अर्थ म्हणजे कुठला विधी कशासाठी, किंवा बारीक बारीक जो सोहळा आहे तो कशासाठी आहे, त्याचा अर्थ काय आहे, फक्त संस्कृतमध्ये न सांगता त्याचा जो मराठीतून पण अर्थ सांगितला, तर त्याच्यामुळे ना फक्त आईवडिलांनाच नाही तर मुलाला पण म्हणजे बटूला पण असं एक जिम्मेदारीची जाणीव होणं, किंवा मला खूप जणांनी सांगितलं होतं की आता मुंजीनंतर बघ की त्याच्यामध्ये किती चेंजेस झालेले असतील. सो ते चेंजेस कसे होतील, का होतील, हे एक जेव्हा मी ऐकत होते तेव्हा अंगावर काटा तर येतच होता. आणि त्याचप्रमाणे खूप जरा कधी कधी थोडंसं सेंटिमेंट व्हायला होत होतं ते काही गोष्टी ऐकून. हसणं रडणं एकाच कार्यक्रमामध्ये झालं, आनंद. सो खूप एन्जॉय केला आणि खरोखरच सगळ्यांचे खूप आभार. तुम्ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने हा सोहळा पार पाडलेला आहे. सो थँक्यू सो मच.
स्वहा तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। यू नो वर्ड्स आर इनफ टू कन्वे अ मेसेज बट दे आर हार्डली इनफ टू कन्वे फीलिंग्स। आज अक्षरशः शब्द अपुरे पडत आहेत एक्सप्लेन करायला की आम्हाला सगळ्यांना आता काय वाटतं आहे। कारण टू बी व्हेरी ऑनेस्ट, जेव्हा मुंज करायचं ठरवलं तेव्हा काहीतरी वेगळं हवं आहे हे मनात होतं, पण नेमकं काय? आणि इथे आल्यानंतर त्याला एक फुलस्टॉप मिळाला, कारण की जे जे विचारही नव्हतं केलं अशी स्वप्नातली मुंज तुम्ही सगळ्यांनी केली आहे। सो रिअली हार्टिएस्ट कॉंग्रॅट्स, आणि तन्मय यू रिअली डीड अ वंडरफुल जॉब, थँक्यू सो मच। बटू आहे आणि आज मला इतकी मज्जा आली आहे, म्हणजे काल मी आधीच राहायला आलो होतो तर आल्या आल्याचे मला फीलिंग्स आले होते ना की भारी होणार आहे, ते खरंच झालेलं आहे। आणि तुम्ही सगळ्यांनी म्हणजे पाटणकर इव्हेंट्सने मिळून इतकं छान केलं आहे, थँक्यू सो मच। ॲक्च्युली सुरुवातीला जेव्हा मी हा निर्णय घेतला होता तर असं ऐकलं होतं सगळ्यांकडनं कोड कौतुक की हे खूप सुरेख करतात इव्हेंट्स, पण इतकं सुंदर इतकं भावपूर्ण आपल्याला बघायला मिळेल ह्याची म्हणजे इमॅजिनेशन पण नव्हतं आमचं एवढं। सगळं केलं, हसवलं, रडवलं, तिथे बसल्या बसल्या सगळ्या बायका डोळे पुसत होते, पण सगळ्यात जास्ती म्हणजे आम्हाला असं इम्प्रेस केलं, थँक्यू थँक्यू सो मच। आणि ॲक्च्युली सुरुवातीला आम्हाला खूप टेन्शन झालं होतं हे असे कपडे घालायला, पण घातल्यानंतर काही टेन्शन घेऊ नका, घाला, जरूर घाला, आणि जरूर यांना भरघोस मताने विजयी करा।